नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे अंडा करी, म्हणजेच मालवणी पद्धतीमध्ये अंड्याचं कालवण बनवतात ना ते. त्याच्यासाठी साहित्य काय काय घेतलंय ते दाखवतो. अंडी घेतली आहेत 4, चिरलेला एक कांदा घेतलाय, आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे म्हणजे ठेचून घेतलं आहे. इथे किटलीमध्ये तेल आहे आणि हे वाटप बनवण्याची रेसिपी मी चिकनचा रस्सा हा जो बनवलाय ना व्हिडिओ त्याच्यामध्ये पाहू शकता. यामध्ये आम्ही टोमॅटो सुद्धा मिक्स केलेला आहे. 2 टोमॅटो साधारणतः मिक्स करून याचं मिक्सरला लावून आणलेलं आहे आणि चवीनुसार मीठ याच्यातला आपण घ्यायचं आहे. आणि ह्या साईडला आपण पाहू शकता मसाल्याच्या डब्यातले मसाले सुद्धा आपल्याला वापरायचे आहेत. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी पॅन तापत ठेवले आहे गॅसवरती. आता यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. 2 चमचे तेलामध्ये एक कांदा चिरून घेतला होता ना तो टाकायचा आहे. आता तेलामध्ये टाकलेला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता या कांद्यामध्ये आपल्याला आलं लसूण मिरचीचा ठेचा त्यात टाकायचा आहे आणि छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला असं शिजायला द्यायचा आहे जेणेकरून त्याचा कच्चेपणा दूर होईल. साधारणतः अर्धा चमचा हळद टाकली, 1 चमचा धनी पावडर हो आणि मालवणी मसाला 2 चमचे टाकले आहेत. जर आपल्याला अजून तिखट पाहिजे असेल तर अजून एक एक्स्ट्रा आपण टाकू शकतो मसाला. आणि हे छान प्रकारे आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाले टाकून झाल्यानंतर आता वाटप टाकायचं आहे. त्या वाटपामध्ये आम्ही ऑलरेडी सर्व मसाले इन्क्लूड केलेलेच आहेत, म्हणजे आता ते वाटप ह्याच्यामध्ये ऍड करायचं आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीने आम्ही यामध्ये ते मिक्सरच्या भांड्यातील सर्व वाटप आम्ही त्या पॅन मध्ये काढून घेतलं आहे. आता छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि शिजवायचं आहे. आता अंडा करी बनवण्यासाठी सर्वात महत्वाचं काय असतं माहिती आहे का? मालवणी पद्धतीचं अंडा करी म्हणजे अंड्याचं कालवण. आता ते म्हणजे वाटप. आता हे वाटप बनवलं कसं तर मी चिकनचा रस्सा आणि सुकं चिकन आणि रस्सा चिकन जो व्हिडिओ बनवलाय ना त्याच्यामध्ये आपण पाहू शकता कशा पद्धतीमध्ये ते वाटण बनवलं जातं. तरी सुद्धा थोडं सांगतो की खोबरं भाजून घेतलं आहे, कांदा भाजून घेतला आहे, त्याची पेस्ट करून मिक्सरमध्ये घेतली, टोमॅटो सुद्धा टाकून ग्रेव्ही केली म्हणजे मिक्सर लावून घेतला आणि त्यालाच आम्ही यामध्ये टाकलं आहे. या ठिकाणी आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. ऑलरेडी वाटप करताना कांदा आणि खोबरं भाजूनच घेतो, त्यामुळे पुन्हा जास्त वेळ भाजायची गरज नाहीये. आता फक्त याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. ज्या भांड्यात आपण हे ग्रेव्ही केली होती मिक्सरच्या त्याच भांड्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि मग ते पाणी या भांड्यामध्ये टाकलं काय आपली ग्रेव्ही पूर्ण होते अंडा करीची. थोडंसं पाणी अजून ऍड करायचं आहे पण ते थोडं हळूहळू करायचं आहे. आपलं अंडा करीचं जे सार आहे ना खूप छान असं झालेलं आहे. पाहू शकता मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता या आपल्या साराला म्हणजे करीला छान अशी उकळी पण आलेली आहे, शिजलं सुद्धा आहे. आता याच्यात गरजे एवढं पाणी टाकायचं आहे आपल्याला. अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे अंडा करी बनवायला. आता नेहमी लोक अंडा करी कशी करतात की काही वेळेला लोक अंडी उकडून घेतात, ती सोलतात आणि मग अंडा ह्या सारामध्ये टाकतात, करीमध्ये टाकतात. तर ह्या वेळेला मी काय करणार आहे, डायरेक्टली अंडी फोडणार आणि ह्याच्यामध्ये सोडणार आहे. आणि आता यावर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे परतून घ्यायचं म्हणजे मीठ सर्व ठिकाणी चव येईल.
झालं ना. आता हे परतून घेतलेलं आहे. आता आपण अंडी फोडून उकळी घेऊया आली, या उकळी आली. पेल्यामध्ये. उकळी आल्यावर त्या अंडी सोडायची. हा, आपण ऐकलंच असेल की आईने सांगितलं की आता या साराला करीला उकळी आलेली आहे आणि त्याच्यानंतरच ह्याच्यात अंड सोडायचं असतं. तर अंड ह्या ठिकाणी बाउल आम्ही घेतला आहे. या बाउलमधलं एक अंड घेतलं आहे ऑलरेडी. आता ह्या बाउलमध्ये अंड फोडायचं आणि मग टाकायचं. अंड फोडायचं. आता हे अंड जे आहे बाउल मधलं ते ह्याच्यात सोडायचं आहे. सोडून दाखव कसं सोडतात. सावकाश सोडायचं. हा, आता दुसरं अंड वाटीतलं घ्यायचं. पुन्हा त्या वाटीमध्ये आपण अंड हे करायचं. आणि हे वाटीतला अंड दुसऱ्या साईडला पॅन मध्ये सोडायचं, करी मध्ये सोडायचं. आता पुन्हा आपण ह्या वाटीतला अंड दुसऱ्या साईडला सोडायचं. आता हे अंड या पॅन मध्ये सोडायचं आहे. बघा, पाहू शकता अंडा करी आहे ती आता ऑलरेडी झालेली आहे. आता यावरती झाकण ठेवायचं 2 मिनिटासाठी. झाकण ठेव. 2 मिनिटं झालेली आहेत. आपण आता या पॅनवरचं झाकण काढायचं. वाव, खूप सुंदर अशी आपली अंडा करी तयार झालेली आहे. आपण पाहू शकता काय ग्रेव्ही झालेली आहे. अंडा करी मस्त अशी शिजून तयार झाली आहे आणि ते सेपरेट आहेत, म्हणजे मिक्स झालेले नाहीयेत. आपण दाखवून बघा. सर्व हे 4च्या 4 अंडी ही या पॅन मध्ये वेगवेगळीच आहेत. आता त्यावर थोडं थोडं ग्रेव्ही टाकायची. आता ही अंडा करी आता रेडी झाली आहे. आता ही चपाती बरोबर खायला घेण्यासाठी डिश मध्ये काढून घ्यायची. आता गरमागरम मस्तपैकी अंडा करी आपण आता एका डिश मध्ये काढून घेऊया. ही डिश घे. काढून घेत आहोत या डिश मध्ये. ही ग्रेव्ही छान दिसते. आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि अंडा करी पण तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आमची अंडा करी बनवून तयार झाली आहे. आपण पाहू शकता सुंदर अशी अंडा करी तयार झालेली आहे. आपल्याला जर ही अंडा करीची रेसिपी म्हणजेच अंड्याचं कालवण जे आम्ही मालवणी पद्धतीचं बनवलं आहे, ही जर रेसिपी आपल्याला आवडली असेल तर नक्की घरी करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.